रसिको, आपल्या महाराष्ट्राचं आणि मुंबईचं नातं म्हणजे आत्मा आणि शरीरा इतकं अतूट. तसंच नातं मराठी माणूस आणि महाराष्ट्राचं. मराठी माणसाबद्दल स्वतः औरंगजेबानं जे उद्गार काढले होते त्याचा मतितार्थ असा होता, हे मरगठे या पहाडी मुलखात तमाम दुनियाला भारी आहेत, कारण या पहाडी मुलखात पराक्रममुळे पेरावाच लागत नाही. तर महाराष्ट्रातल्या मराठी माणसांच्या स्वभावाचं वर्णन करताना हुएन सॅंग हा तत्वचिंतक चीनी प्रवासी म्हणाला होता, या मराठी लोकांची वागणूक साधी आणि सचोटीची आहे. कोणी सहृदयता दाखवली तर ते त्याला कृतज्ञ राहतील याची खात्री बाळगावी, पण त्यांना कोणी दुखाविले तर मात्र ते त्याचा बदला घेतील. आपला अपमान धुवून काढण्यात ते प्रसंगी प्राणही वेचतील. जे या परदेशी प्रवाशाला कळलं ते त्या काळच्या मुख्यमंत्री पदावर असणाऱ्या मोरारजी देसाई आणि मुंबईच्या सखा पाटलांना कळलं असतं तर मराठी मातीत मराठी माणसांच्या रक्ताचा सडा पडला नसता. चौपाटीवरच्या भाषणात मोरारजींनी सांगितलं, आजच काय पण 5000 वर्षे सुद्धा मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही. तर सखा पाटील म्हणाले, मराठी लोक राज्य करायला लायक नाहीत. दुसऱ्यांचा उत्कर्ष त्यांना सहन होत नाही. 5000 वर्षेच काय पण सूर्य चंद्र तळपत आहेत तोपर्यंत मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही. अशा या वक्तव्यांमुळे वज्रकठोर बाण्याचा मराठी माणूस संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत ज्वालामुखीप्रमाणे पेटून उठला. प्रबोधनकार ठाकरे म्हणाले, जगेन तर महाराष्ट्राकरता, मरेन तर महाराष्ट्राकरिता, ही मराठ्यांची जिद्द आहे. रसिको, मुंबई केंद्रशासित करण्याचा केंद्र सरकारच्या धोरणाचा निषेध नोंदवण्यासाठी मुंबई महापालिकेच्या 42 सदस्यांनी राजीनामे दिले. या जागांसाठी फेरनिवडणूक झाली तेव्हा मराठी जनतेनं अक्षरशः चमत्कार घडवला. संयुक्त महाराष्ट्र समितीच्या 36 उमेदवारांना बिनविरोध निवडून आणलं. मराठी माणसाच्या एकजुटीपुढे अखेर सरकारला माघार घ्यावी लागली. सरकारनं दुराग्रह सोडून एक पाऊल मागे घेतलं आणि मराठी जनतेनं एक पाऊल पुढे टाकलं. सदैव सैनिका पुढेच जायचे, न मागुती तुवा कधी फिरायचे, या न्यायानं मराठ्यांचं पाऊल पुढेच पडणार आहे. मराठी पाऊल पडते पुढे, गरजती तोफांचे चौघडे. ज्येष्ठ कवयित्री शांताबाई शेळके यांचं हे गीत सादर करण्यासाठी मी मंचावर आमंत्रित करतो नंदेश उमाप, स्वप्नील बांदोडकर आणि साधना सरगम यांना. आगा स्वधर्मू हा आपुला, जरी का कठीण साहला, तरी हाचे अनुष्ठेला भला देखे. स्वराज तोरण चढे, गरजती तोफांचे चौघडे. मराठी पाऊल पडते पुढे, पडते पुढे. स्वराज तोरण चढे, गरजती तोफांचे चौघडे. मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे.
स्वयं शस्त्र देशात हाते धरावे, पिटावे रे पोलारणे वामरावे, तुझ्या रक्षणा तूच रे सिद्ध होई, तदा संकटे देव धावो नये। जय जय रघुवीर, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ। शुभ घडीला शुभ मुहूर्ती, सनई साथे शकुनवंती, शुभ घडीला। जय भवानी जय भवानी, जय भवानी जय भवानी, दश दिशा घुमतवाणी घुमतवाणी, शुभ घडीला शुभ मुहूर्ती, सनई